कलियुगात जेव्हा मनुष्याला कोणता आधार राहणार नाही, जेव्हा सगळ्या आशा संपून जातील असं वाटेल, तेव्हा नवनाथ रचित शाबरी मंत्र हा मोठा आधार ठरेल. जो याचा सदुपयोग करेल त्याला माझा आशीर्वाद असेल. जो दुरुपयोग करण्याचा प्रयत्न करेल त्याला कडक शासन होईल. चरपटी, मला तुझ्याकडून देखील मंत्र ऐकायचा आहे. शंकर कहे पार्वती से, निगुरा कहे जाप देव, वाको में पाप गौरा कहे, महादेव पूत जान करो, दया देव सफलता का वरदान दुहाई, भक्त नंदी ब्रह्मचारी की. कार्य सफल व्हावे या हेतूने हा मंत्र तयार झाला आहे.